तुझ्या जन्मदिवशी करत आहे मी तुझ्या गुणांची उजळणी. मनात प्रचंड प्रेम दाटून आले आहे आणि डोळ्या आले आहे पाणी. सद्गुणांची होती तुझी श्रीमंती आणि विवेकाचा होता तुझ्याकडे खजिना. कशी सोसलीस तू एवढी सगळी वादळे, कशा भोगल्यास सगळ्या यातना. किती ती हतबलता जेव्हा तुला कळले की तुझे सख्खे आहेत तुझे वैरी. किती हतबलता जेव्हा तुझे सख्खे झाले तुझे वैरी. तक्रारीशिवाय केलास स्वीकार तू, तुला माहीत होते सगळे जरी. वनवास पत्करलास आणि केलीस एक नवीन सुरुवात, केलेस अपार कष्ट. तिथेही संकटात सोडून गेला तुला तो रावण दुष्ट. धीराने धैर्याने पराक्रमाने तू सीतेला आणलेस परत, केलीस एक नवीन सुरुवात परत एकदा हसत खेळत. पण तेही मान्य नव्हते नियतीला. दोष लागला सीतेसारख्या पतिव्रतेला. परत एकदा झाला तुला पत्नी वियोग. दोष तुलाही आणि तिलाही देते प्रजा, कसला हा दैवयोग. राज्याचा त्याग, पत्नीचा त्याग, पुत्र सुखाचा त्याग, त्यागांनी भरलेले तुझे जीवन कसे जगलास तरी सांग. पण राजा म्हणून तू कायम राहिलास उदार, प्रजेला तुझा कायम वाटत आला आधार. राग नाही, आक्रोश नाही, सूडबुद्धी नाही, राम आणि राज्य परत होणे नाही. सगळ्याचा स्वीकार करूनही सगळे हरणे, हे तुझ्याशिवाय कोणास न जमणे. तुझ्यासारखी विवेक, शांती आणि संयम आम्हाला काही केल्या जमेना. तुझ्यासारखे व्हावे सहनशील का कृष्णासारखा करावा प्रतिकार, आम्हाला काही उमगेना. तुझ्यासारखे व्हावे सहनशील का कृष्णासारखा करावा प्रतिकार, आम्हाला काहीही उमगेना. तुझ्यासारखी संयम, शांती, विवेक आम्हाला काही केल्या जमेना. अडचणी एका मागोमाग एक, पण तू सोडला नाहीस विवेक. तूच करू शकलास हे तुझ्या परी तुझी एक. मनाचे संतुलन आणि संयमाचे तुला होते वरदान, नियतीच्या क्रूर खेळापुढे सुद्धा तू ठरला महान. मनाचे संतुलन आणि संयमाचे तुला होते वरदान, नियतीच्या क्रूर खेळापुढे सुद्धा तूच ठरलास महान. म्हणूनच तुझी रक्षा महत्वाची, म्हणूनच रामाची रक्षा महत्वाची, राम रक्षा महत्वाची. जी शक्ती देते सोसण्याची, सोसले तरी तक्रार न करण्याची, आणि निराशेतही आणि अपयशातही विवेक राखण्याची, निराशेतही विवेक राखण्याची. श्रीराम जय राम, जय जय राम.